हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग। आज रंगवणी केली आहे, आता नाश्ता करायचं आहे। डबा बोलून दिला आणि माझ्याबरोबर छोटू झोपला आहे। छोटू आहे हा, छोटू झोपला। ते मोठ्याला अजिबात खेळत घेत नाही, तो त्याला बाहेर राखून देतो। मारामारी होते काल दुपारी पण, एवढी मारामारी बरकर लोक होते ना, ते हैरान झाले। बरं क्यू झगडा करते बोले, उसका बाप मी सांगितलं, उनका बाप का प्रॉपर्टी आहे ना, तो दोन झगडा करते रहते दिनभर। असं आहे नुसतं, आता झोपलाय, आता झोपलाय। आता मला नाश्ता करायचा आहे, सगळं आवडायचं आहे। ते वर्कर लोक येईल ते, त्याच्या आधी मला तयारी होऊन बसायचे, कारण तिकडे बाथरूम आहे ना, आंघोळ नंगोळ करून घ्यायची आहे। मग भेटू, सकाळी तो आला मोठावाला, खाऊन गेला। हा त्याला घेत नाही ना, आता झोपला आहे मस्त। त्याला पलंगवर झोपायला पाहिजे, पलंगवर त्याला नको, तो नको घरामध्ये। काल दुपारी पण असं सोफ्यावर हा जाऊन बसतो आणि तो आला की मग बडबड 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 मारा माझ्या सुरू। माझी केस करली आहे ना, ते राहतच नाही, पॅन फास्ट आहे ना। मिस्टर आज लवकर गेले, त्यांची गाडी खराब झाली आहे बाईक। त्या आमच्या छोट्याला सांगितलं की लवकर जा आणि ते बनून घे कोण मेकॅनिक करून। तो झोपला आहे, तो आता उठेल 11-12 वाजता। मला सांगितलं 9 वाजता उठव, थोडं 9 वाजता कुठलं उठू, आता आमचं सगळं सुरू होईल। धापळ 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 किचनचं बहुतेक झालं, दाखवते मी बहुतेक झालं। आता ट्रॉलीज वगैरे आणि ते वरचे कॅबिन्स वगैरे सगळं बनायचं आहे, बाकी सगळं झालं। बुक सो लवकर होईल, ते पसारे पसाराने मला काहीच कळत नाही। आणि सगळं बांधून ठेवलं आहे ना, मेमध्ये बांधून ठेवलं आहे मी, जे लग्नाला गेलो होतो ना ते मेमध्ये बांधून ठेवलं आहे। तर मला कुठे काय आहे ते काहीच समजत नाही आहे। तर 14-2 महिने होतील, थोडंसं जे होतं वरती तेच मी आणलं आहे ते, बाकीचं आता फुल एक्स्ट्रा माणूसाला जेवायला वगैरे तर ताट पण नाही आहे, वाटी पण नाही आहे, काहीच नाही आहे। त्याला सांगितलं आहे बाबा जेली करो, ॲक्वागार्डचं गडबड झाली आहे, ॲक्वागार्ड चालत नाही आहे। ॲक्वागार्ड मला दाखवते थांबा, हां ॲक्वागार्ड काय म्हणतात त्याला, त्याचं ॲक्वागार्ड असं पडलं आहे, वॉशिंग मशीनवर ठेवलं आहे। काल तो आलेला, ते बटणं असे हे 3 बटणं आहेत ना, त्यातमध्ये काय स्विचचा प्रॉब्लेम झाला आहे, तर लाल आणि हिरवा चालू होतो, ऑरेंज चालू होत नाही आहे। मग मी म्हटलं पाणी पिणे का की नाही पिणे का, तो हसत होता, ऑरेंज चालू होता नाही तर मालूम नाही। असं आहे, हे ते पडलं आहे सगळं धूळ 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 धूळ। काल तरीही पुसून घेतलं तरी किती धूळ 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 दिसतंय। काल 9 वाजले मला सगळं आवरायला, सगळं पसारा पसा, काल संकष्टी होती ना मंदोर, आणि काल रात्री पूजा केली होती। इथे तो झोपतो मोठा, इथे इथे तो झोपतो, तर छोटा इथे येऊन झोपला, इथे या फटीमध्ये येऊन झोपतो तो, ही फटी आहे ना ह्याच्यामध्ये येऊन झोपतो असं स्वतःला हे करून। छोटा होता तेव्हा तो एकदम ॲडजस्ट व्हायचा लेवलमध्ये, आता मोठा झाला आहे ना, आता जात नाही आतमध्ये, तर इथेच पडून असतो। त्याला इथे झोपायचं आहे मोठ्याला, तो इथे होता। नुसती मारामारी, नुसती मारामारी घरामध्ये, बोला आता काय बोलायचं। हे किचन बहुतेक बहुतेक झालं आहे आमचं किचन। आता वरती कॅबिन आहे ना, हे वरती जे कॅब दिसत आहेत ना, हे तुटणार आहे, कारण मी सांगितलं लाईट पाहिजे, लाईट नसते ना। आता चिमणी येईल ते तर हे चिमणीचं हे आहे पाईप, चिमणी येईल ते तर मग मला काही दिसणार नाही खाली, इथे स्टोव येणार ना, इथे चिमणी येणार, मग ही लाईटवरती आहे, हे दिसतच नाही मला। म्हणून मी सांगितलं ये ही जी फटी येणार ना तुमची कॅबिनची, तर त्याच्यामध्ये अशी लाईट हे करा, कारण मला इथे दिसायला पाहिजे, तर लाईट नसतं तर काय दिसतच नाही। हे आता फुल टेबल केलं आहे फुल, आणि वॉश बेसिन इथे केलं आहे, इथे पाईप लावलं नाही आहे अजून, पाईप लावायचं बाकी आहे।
ॲक्वागार्ड पण तो काढून ठेवला आहे, तो आता येणार आहे ते स्विच घेऊन काहीतरी 16 ह्याचं हे काल इथे होतो टाकी वगैरे इथपर्यंत असं कसं दाखव. हे भीम आहे, भीम तो लोखंडचं ते कापणार आहे की काय करणार माहीत नाही, कारण आता हे तिथपर्यंतच येईल आणि हे मध्ये गॅप आहे आणि हे भीम इथे आहे. दिसते तुम्हाला कसं दिसते कळत नाही आहे, असं आहे मध्ये गॅप आहे असं. हे कसं दाखव, हां असं. तर हे कापणार आहे काय करणार आहे माहीत नाही, कापायलाच लागेल नाही. कसं दिसते, काल ते तोडता तोडता हैराण झाले एकदम. आणि मग मला 7:30 सांगितलं थोडीशी चाय मिळेगी क्या, मी म्हणते नाही मिळेगी कारण मला जेवण ते एकच स्टोव आहे तो बघितलं ना. आणि एक तर संकष्टी होते, मला वाटलं हे लवकर येतील, हे आले 11 यांचं काय संकष्टी असू दे काही असू दे कुछ काही फरक नाही असं आहे. तर मी म्हणते नाही मिळेगी, तरी मग म्हटलं जाऊ दे आता एवढं सगळं हे काढायचं होतं ना, खूप हॅक्टिक होतं आणि इथपर्यंत होतं ना ते बीमपर्यंत ते पिलर होतं एवढं मोठं. हा जो दिसतो ना ब्रेथ, एवढी मोठी जाडी आहे ती, एवढी अशी ती इथपर्यंत होती. इथपर्यंत हे काढेपर्यंत त्यांचं जीवा हाल हाल झाले जीवाचे. मी म्हटलं जाऊ दे, मी मग करून दिलं. मग हिला सांगितलं कर करून आला विला टाकून, मग करून दिला. मला मग जेवण करायला 9 सगळं ते लादी बिदी पोसून घेतली, हे त्यांचं सामान अजून पडलं आहे लादी बिदी पोसेपर्यंत 9 मला. हैराण हैराण झालो. आता हे आता फर्निचरचं हे करणार आहे, ते येणार आहे. यांचं सगळं झालं, बाकीचं थोडं थोडं आहे ते पॉलिशिंग करणार आहे. आता येणार आहे आता 10 तर मला जरा आवडून घ्यायचं आहे. हे आता ओपनच ठेवली आहे एवढी विंडो, हे त्यांचे कपडे आहेत. हे खूप डीप आहे ना, मी म्हटलं असं नको आहे असं पॅर झाले का तू असं बाहेर जाणार चाहिए असा. हे तर खाली पडायला होईल, तर आता बघूया तो काय करतो. सांगून तर ठेवलं त्याला माहीत नाही. आता ॲक्वागार्डवाला पण येणार आहे आणि ते पण येणार आहे, सगळे एकत्र येणार आहे. आता मला आवडून घ्यायला लागेल, सगळे भांडी पडले ते. आता मोहीमध्ये मला बसून भांडी घासायचे आहेत ना, सब गावाचं फिलिंग येते. आता हिंदीमध्ये यामध्ये किचन हो रहा है, किचन बेसन, ये वॉश बेसन इधर लाया, पहले इधर था ना कोने में, अब इधर लाया. इसका मेन जगह इधर ही है, लेकिन हम लोग ने इधर किया था तो पाइप सब अटक गया था, देखा था ना सब पाइप पाइप पाइप. हाँ तुम्हें बोले नहीं जहाँ है वहीं रखो, मुसीबत नहीं चाहिए. आणि ते येणार वॉशिंग मशीन, हे वॉशिंग मशीनचं टनल आहे. ये वॉशिंग मशीन आहे का इधर, इसका स्विच है और इधर आएगा फ्रिज, इतना जगह फिर कवर हो जाएगा पूरा. ये वॉशिंग मशीन और फ्रिज का और इधर बेसिन, बस हो गया. फिर ऊपर कैबिन्स वगैरह आएंगे इधर आधे ऐसे, फिर ऊपर और एक कैबिन आएंगे ऐसे. और इधर भी वो टाँकी था ना पानी का, वो निकल दिया, वो निकल दिया, तो अभी इधर भी कैबिन बन जाएगा. अब ये बीम का क्या करेंगे मालूम नहीं है, आयरन रॉड है ये तो, ये सोसाइटी का है या लगाया हुआ है पता नहीं है, ये पूछ के फिर ये निकलना पड़ेगा. ये निकल जाएगा क्योंकि इसमें मैंने बोला है लाइट लगाओ, तो बोला कि वो लाइट के लिए ये सब निकालना पड़ेगा. ये चिमनी है, चिमनी लड़की ने बोला है कि ऊँचा ही लगाओ, इतना नीचे लगाओगे तो फिर से वो ऑयल ऑयल पूरा वो खाने में गिरता है, इसलिए फिर वो अच्छा नहीं ना. तो बोली ऊंचा ही लगाओ इसे इधर, उसको बोलना पड़ेगा अभी वो आएगा तो. ऐसा है, ऐसा सब चालू है हमारे. ये मई में हम लोग गाँव गए थे ना शादी में, तब से सामान बांध के रखा है वो ऐसे ही. प्लीज़ लाइक शेयर एंड सब्सक्राइब करा, प्लीज़ लाइक शेयर एंड सब्सक्राइब करा, प्लीज़ लाइक शेयर एंड सब्सक्राइब करा.